तर आपण आत्ताच मनोरंजन उतरून श्रीवर्धन चढायला सुरुवात केलेली आहे. मेंबर आणि खालीच आहेत, तिथे पाणी गुळांबा वगैरे घेत आहेत. एवढं ऊन आहे, वर जावं असं वाटत नाही. रस्ता खूप छोटा आहे, तर जायला पाहिजे. तर ही तटबंदी दिसते आणि तिथे समोर तिथे दरवाजा दिसतोय. तर 10 मिनिटाचं अंतर आहे. तर ह्या किल्ल्याला 1 तास आणि ह्या किल्ल्याला 1 तास असं वर जाऊन खाली येऊन फिरण्यासाठी पुरेसं आहे. हो, जो आहे तो महादरवाजा इथला श्रीवर्धन किल्ल्याचा. त्याचे जे वस्तू आहेत, हा बघा इकडे माणूस बसला आपला. तर त्याचे जे दरवाजाच्या ज्या खुणा आहेत त्या इथं दिसत आहेत. भग्न अवस्थेत पडलेल्या अशा या खुणा आहेत इथे. आपण आता जो आलोत ना, तो श्रीवर्धन जो राजमाची आहे, राजमाचीचा जी बालेकिल्ला आहे श्रीवर्धन, त्या महादरवाजा तिथं आलेलो आहोत. एक 15-20 मिनिटाची चढाई करून आल्यानंतर आपण या महादरवाजात येतो आणि इथून पुढे आता खऱ्या अर्थाने किल्ला चढायला सुरुवात होते. जो समोर दिसतोय तो किल्ल्याचा माता आहे. आपल्याला तो माता जो आहे ना, तो तिथपर्यंत तो या किल्ल्याचा माता आहे. तिथे एक भगव्याचा झेंडा आहे. आता झेंडा नाही आहे, पण त्याची जी काठी आहे ती तिथे आता सध्या दिसते आहे इथून. आणि असा पूर्ण पायरी मार्ग आहे दगडाचा. मित्रांनो, आता आपण तुम्ही जे मनोरंजनवर जे टाके पाहिले, सेम तसे एक गुहा इथे आहे. आपण ते नंतर ट्रॅक जाऊन ते येतं पाणी, नंतर आलेलं पाणी ते. तर इथं असं मोठ्या अशा खोल्या आहेत. आवाज घुमतोय इथे. अंधार असल्यामुळे काही दिसत नाहीये. धान्याची कोठारे वगैरे असू शकतात. निवांत शनी बसलेले हे मंडळी, आणि हे सोबतच हे 3 असे मोठे खोल्या आहे भेटतात इथे. आणि हा जे खोल्या आहे ते इथून जी छोटीशी देवळी आहे इथे, तर देवळीतून आपल्याला एकमेकांमध्ये इंटरकनेक्ट आहेत. या मंडळी शंभर विश्रांती, आणि इथे 100 विश्रांती घ्यायला थांबलेली ही मंडळी विश्रांतीच घेते सकाळपासून. जिथं जाईल तिथे विश्रांतीच घेते. झोप माझी चला, मंजिल अभी दूर नहीं. तडफदार नेतृत्व, खंबीर तडफदार आणि खंबीर नेतृत्व जे माथ्याच्या दिशेने कूच करत आहे. आणि हे आपल्याला समोर तटबंदी दिसते आणि हा राजमाचीचा पूर्ण परिसर. हे जे दिसतात हे वाड्याचे अवशेष आता पडलेल्या अवस्थेत आहेत सगळे. आहे आता बांधलेलं आहे. हे काय सिमेंट वगैरे
थोडासा इतिहासाला जपण्याचा प्रयत्न. Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray. Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray. All I need. इथे एक पाण्याचं टाकं लागलं आपल्याला. इन केस ऑफ इमर्जन्सी तर हे पाणी पिऊ शकता तुम्ही. पाणी म्हणजे पाण्यात घाण नसल्यामुळे हा जो पाण्याचा टाका आहे थोडंसं बाजूला आहे, त्यामुळे इतर लोकांचा वावर कमी आहे, त्यामुळे पाणी थोडंसं पिण्यासारखं आहे. हे जे टाका आहे ह्याच्यातलं पाणी नाही आहे पिण्यासारखं, वापरासाठी यूज करू शकता. आणि इथे एक मंदिर आहे, इथं तुम्हाला पिण्याचं पाणी आहे, इथं लिहिलं आहे पण. आणि हे शुद्ध असं पिण्याचं पाणी आहे. पाणी स्वच्छ आहे, तळ दिसतोय असं पाणी आहे आणि तुम्ही इथलं पाणी पिऊ शकता. हा इथून असं परिसर आहे. तर मित्र चला आपण जाऊया पुढे. ऊन खूप जास्त आहे, उन्हायला लाई होती आता सध्या. पण थोडंसं वारं असल्यामुळे जास्त ऊन लागत नाहीये. आणि हा इथून दिसतोय तो परिसर. आणि हा दूरवर पसरलेला सुंदर असा सह्याद्री, राकट पण सुंदर. तर आता इथून रस्ता नाही आहे वर जायला, आपल्याला वापस जाऊनच इथूनच परत रिटर्न जावं लागेल. तर इथं आपल्याला हा असे बुर्ज टाईप काहीतरी लागलेलं आहे, काय असतील ह्याची सांगता येत नाही. आणि तिथून परत आपल्याला इथं एक बुरुज लागला आहे, जो या तटबंदीवर असलेला हा बुरुज आहे. आणि इथून चोर दरवाजा पण आहे वाटतं इथं किरण, हायच आहे. आणि आपण आता हा चोर दरवाजा आहे, या चोर दरवाजातून खाली उतरतोय. या अरे वा, खूप मस्त. हा दरवाजा नव्हता माहिती. येत आहे का? खूप कंटाळा आला होता, पण इथं आल्यानंतर थंडगार वातावरण पाहून मन शांत झालं, थोडंसं बरं वाटतंय इथे. आणि पुढे रस्ता असा आहे, हे असं छोटासाच चोर दरवाजा आहे. हा ये ना, तर खाली बसून यावं लागतं, उभारून पण येता येत नाही, एवढा छोटासा आहे. तो चोर दरवाजा आल्यानंतरच तो तिथून वळून येतो आणि इथे हा दुसरा परत. हे चिलकती बुरुजासारखं आहे.
चला आता गोप्रोची चार्जिंग संपत आलेली आहे. हा बुरुज आहे पूर्ण. आणि इथे एक वास्तू दिसते. मला वाटतं ही देवळी वगैरे असावी, कारण की थोडीशी कला शिल्प असल्यासारखं आहे. आणि हा सगळा संपूर्ण परिसर. इथून दिसणारा थोडीशी विश्रांती घेते म्हणून की विश्रांती घेऊया आता आपण. आता खूप भूक लागलेली आहे, तर आपण जेवणाकडे प्रस्थान करत आहोत. अतिशुद्ध मराठी होती. अरे हे काय आहे इथे मध्ये? इथं आणि दिसतंय इथे मध्ये. चल तर इथे एक बुरुज दिसतोय. बुरुजाच्या आतमध्ये एक देवळी आहे. नाही एवढंच आहे इथे फक्त. एवढंच आहे का? खाली काय? ए टॉयलेट आहे. हा सिरियस. आणि ही भिंत, त्या भिंतीत असलेलं हे शौच कप. नाही इकडे इकडे आहे. उजव्या बाजूला जायचंय आपल्याला. याच्याबद्दल असा इतिहास आहे की या किल्ल्याची निर्मितीचा दिनांक असा कुठे आपल्याला मिळत नाही, पण ह्याचा अंदाज लावता येतो. इथे एक कोंढाणा लेणी आहे किल्ल्याच्या पश्चिमेस, तर आपण आता तिथे पाहिली. आणि त्या कोंढाणा लेणीची जी निर्मिती होती ना, तर ती या जो राजमाची आहे या किल्ल्याच्या आधिपत्याखाली ती लेणी तयार झाली होती. ती लेणीची निर्मिती ही सातवण काळाच्या सुरुवातीला झाली होती. म्हणजे सातवण काळाच्या सुरुवातीला झाली. त्याचा अंदाज असा करता येतो की या किल्ल्याचे कमीत कमी 2500 वर्ष तरी पूर्ण झाले असावेत, असा अंदाज लावता येतो. तर त्याच्यानंतर असा इतिहास आहे की ज्यावेळेस 1657ला शिवाजी महाराजांनी कल्याणचा जी मोहीम केली होती, त्यामध्ये जो बोरघाटातील जे किल्ले आहेत, बोरघाटात ते कल्याणपर्यंत, त्यात लोहगड आला, विसापूर आला, तुंग, तिकोना, राजमाची, हा शिवरधन, मनरंजन, हे जे किल्ले आहेत हे त्यांनी त्या वेळेस जिंकून घेतले आणि या पूर्ण प्रदेशावर आपलं पूर्ण प्रदेश हा आपल्या अधिपत्याखाली घेतला आणि म्हणजे स्वराज्यात घेतला. त्यानंतर हा किल्ला जवळपास 1689 पर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांच्या अधिपत्याखाली राहिला आणि तो स्वराज्यातच राहिला. त्यानंतर ज्यावेळेस 1713मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी हा किल्ला कान्होजी आंग्रे यांना दिला होता. आणि त्याच्यानंतर जर झालं तर त्या 1730मध्ये जे पहिले बाजीराव पेशवे होते त्यांनी हा किल्ला त्यांच्याकडे गेला. आणि त्याच्यानंतर 1818मध्ये हा किल्ला जो प्रत्येक किल्ल्याप्रमाणे जो 1818मध्ये जे इंग्रजाकडे किल्ले गेले त्याच्या आधिपत्याखालीच हा किल्ला सुद्धा इंग्रजाकडे गेला. असं या किल्ल्याची हिस्ट्री आहे पूर्ण.